निवृत्त झालेल्या कामगारांची शुक्रारा दीस निवृत्त कर्मचारी वेतन योजना 1995 समन्वय समिती संलग्न भारत पेन्शन समाज बावट्या सकयल जाहीर सभा जाली। सभेक गोंयभरांतले निवृत्त जाल्ले कामगार हजर आसले। इतली वर्सां प्रामाणीकपणान काम केलें म्हूण आतां जाणटेपणाचेर सरकारान तेंको दिवपाची गरज आसा। सरकारान सरकाराच्या सामाजीक येवजणेंतल्यान तांकां पेन्शन दिवची अशी मागणी ह्या निवृत्त कामगारांनी केल्या। 35 वर्ष 38 वर्ष दिवस रात्र घरातल्या अडचणी कुटुंबियांचा आजारपणा याच्याकडे दुर्लक्ष करून आपल्या नोकरीच्या मागे तो मनुष्य राबला दिवस रात्र। त्या ज्याने आपल्या व्यवस्थापनाची भरभराट व्हावी म्हणजेच पर्यायानं देशाची भरभराट करण्यासाठी ज्याने हातभार लावला ते आपण सर्वजण याच्याशी कुणाला देणं घेणं नाहीये। आणि म्हणून आमचं म्हणणं आहे सामाजिक सुरक्षितता या सूत्राखाली आम्हाला आमच्या कॉन्ट्रीब्युशन जे केलेलं आहे त्यातनं आम्हाला तुम्ही पेन्शन द्या, आम्हाला भीक घालू नका। सामाजिक देशातल्या नागरिकांना सामाजिक सुरक्षितता पुरवणं हे घटनेत नमूद केलेलं आहे। कोणी उपाशी मरतात आता हे घरं बिर आता देत आहेत वगैरे स्तुत्य उपक्रम आहे त्याविषयी दुमत नाही, पण या सबबीखाली या आमदार खासदारांचा 1 रुपयाचं तरी कॉन्ट्रीब्युशन आहे का? पण आपण मात्र जे घाम गाळायचो घामाची जी कमाई असायची त्यातलेच 541 रुपये दर महिन्याला देत होतो, मालकाचे 541 म्हणजे एवढं आपलं 35-30 वर्षाचं कॉन्ट्रीब्युशन असून आपल्याला पेन्शन मात्र 500 ते 1200 फार तर हल्ली जे आता माझ्यासारखा रिटायर झाला त्याला 2000 किंवा 2200। पण यांचे ज्यावेळी पगार भत्ते पेन्शन वाढ व्हायची असते दर वर्षाला 10,000 रुपये त्यावेळी सत्ताधारी पक्ष विरोधी पक्ष डावे पक्ष उजवे पक्ष समविचारी पक्ष बहुजन पक्ष हे सगळे मागासवर्गीय पक्ष वगैरे जे काही पक्ष आहेत हे सगळे एक हात नव्हे 2 हात वर करतात। 520 सभासद खासदार आहेत आपले 540 लोकसभेत तर 1000 हात वर असतात। हो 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 आम्हाला मान्य आहे, याची लाज वाटायला पाहिजे त्या लोकांना। ज्या गोरगरीब जनतेच्या कष्टकऱ्यांच्या जीवावर तुम्ही निवडून येतात तिथं आता लोकसभेत सुद्धा त्या गोरगरीब पेन्शनरला त्या कामगाराला त्या शेतकऱ्याला जर हे मिळत नसेल तर तुम्हाला त्या खुर्चीवर बसण्याचा अधिकार काय आहे? त्यामुळे संघट आणि यासाठी आपण काय होतंय आपण संघटित नाही। दुसरी गोष्ट तुमका एक सांगता, जे सुप्रीम कोर्टान जो निर्णय दिला त्या निर्णयाप्रमाणे पेन्शन वाढ ऑलरेडी झाली असा आणि पेन्शन वाढ ऑलरेडी मेळटा। पण आम्ही गव्हर्नमेंटाकडे किती मागला? आमचो जो करोडांनी पैसो जो असा करोडांनी पैसो तुम्ही दुसरीकडे युटिलायज करतात त्या पैसो आमचो पैसो आमकां दिया, आम्ही तुमच्याकडे भीक मागना आणि आमकां भीक नाका। ही उतरां दिल्लीच्या रामलीला मैदानाचेर उलयल्ले आमच्या वरिष्ठ नेत्यांची उतरां ही। तेन्ना आमकां 2000 रुपये भीक कित्याक? आमचो हक्काचो पैसो आमकां दियात, आम्ही तुमच्याकडे चड मागनात। 10,000 पेन्शन दियात, पयलीं आमकां DA दियात आणि ESI आमकां दियात। आमकां आतां 60 वर्सां जाल्यार कितें तरी व्याधी चालू आसता, व्याधी जाल्यार तर एक जर हॉस्पिटलात गेलो जाल्यार 5 लाखाच्या वर आमकां खर्च येता ऑपरेशन असल्याने। आपले जे काही प्रश्न आहेत ते मांडायचे असतील तर संघटना आवश्यक आहे आणि संघटनेमार्फतच ते प्रश्न सोडवले जातात। उदाहरणार्थ 2 इयर्स वेटेज साठी आपण हा प्रश्न तसाच लावला। आता जुलै 2009 पर्यंतचा विषय झालेला आहे, त्यानंतरचा पुढचा विषय होणार आहे। तर बंधूंनो माझं एवढंच सांगणं आहे की आज बघा सरकार आज आमच्या महाराष्ट्राचं सरकार इंदिरा गांधींच्या काळात जी ही लागली आणीबाणी लागली त्या आणीबाणीतल्या मंडळींना जे आतमध्ये गेले 2 महिने 4 महिने 6 महिने वर्षभर त्या लोकांना 10,000 रुपये पेन्शन लागू केली। म्हणजेच काय की आज त्यांची कुठलीही मागणी नसताना यांनी डिक्लेअर करून टाकलं। म्हणजे सरकारचं डोकं ठिकाणावर आहे का? राजस्थान सरकारने सुद्धा असंच केलं। त्यांच्या राज्यामधले जे माजी भूतपूर्व मुख्यमंत्री होते यांना 13 लोकांचा स्टाफ दिलेला आहे, त्यांना बंगला दिलाय, गाडी दिली आहे, पेन्शन आहे आणि सगळ्या सुविधा मुख्यमंत्र्यांना पुरविल्या जातात। आज आम्ही आमचं कॉन्ट्रीब्युशन PF फंडात टाकतो, परंतु हे जे खासदार हे माजी मुख्यमंत्री ह्या लोकांचं कुठलंही कॉन्ट्रीब्युशन नसताना
आज किती सरकार यांना सगळ्या सुविधा पुरवते. त्यामुळे आपण हे ओळखलं पाहिजे की आज आपण काय आहोत, आपण कशासाठी भांडलं पाहिजे.